आजची आपली रेसिपी आहे लाल माटाची भाजी, या ज्याला आम्ही कोकणीमध्ये तांबडी भाजी पण म्हणतो। तर ही भाजी आपण गावच्या स्टाईलमध्ये बनवणार आहोत आणि आम्ही अजूनही तशीच बनवतो घरी जेव्हा लाल माठ बनवतो तेव्हा। तर जाणून घेऊया कशी बनवायची आहे लाल माटाची भाजी। मी सुजाता मामाई रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते। अशाच टेस्टी आणि होममेड रेसिपी करता मामाई रेसिपीला सबस्क्राइब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। इथे मी एक जोडी लाल माठ घेऊन ती स्वच्छ साफ करून धुवून घेतली आहे आणि ही आता आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे। लाल माठ या कुठचीही पालेभाजी त्यात माती जास्त असते, त्याच्यामध्ये दुसरी पालेभाजी असतात या दुसरी पानं असतात, ती काढून आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। तुम्हाला 2 ते 3 वेळा हे छान स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायला लागेल। त्याच्यानंतर बारीक चिरून घ्यायची। या लाल माठमध्ये ह्याचे देठ होते एकदम छोटे होते, थोड्या लाल माठाला खूप मोठे देठ असतात, ते पण तुम्ही बारीक चिरून घ्यायचे। समजा मोठे देठ असले तर ते पण भाजीमध्ये शिजवताना घालू शकता तुम्ही। तर लाल माठ सगळं चिरून झालंय, तर आपण आता हे दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पुढची तयारी करूया। भाजी करता आपल्याला 2 मोठे कांदे लागणार आहेत, ते मी बारीक चिरून घेतले आहेत। त्याचबरोबर मी हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत, मी 4 मिरच्या घेतल्या आहेत आणि बारीक चिरलेली लाल माठ आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत। तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। ही तुम्हाला आता खूप वाटत असेल पालेभाजी, पण एकदा शिजली की ती एकदम थोडीशी होऊन जाते। तर तुम्ही ही दाबून कढईमध्ये भरून घ्या। आता आपण गॅस ऑन करून घेऊया आणि आता भाजीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे आता शिजवायचं आहे आपल्याला। झाकण लावून झाकणाच्या वर पण आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून समज भाजीतलं पाणी कमी झालं शिजता तर ती करपणार नाही आणि वरील जे पाणी आपण घातलं आहे वरती तर त्याच्या वाफेने ते शिजत राहणार। 5 ते 7 मिनिटांनंतर एकदा चेक करून घ्या की पाणी वगैरे व्यवस्थित आहे का भाजीमध्ये। तर तुम्ही बघू शकता की कढई केवढी भरली होती मगाशी, पण आता ते शिजून एकदम खाली बसली आहे भाजी। तर आता आपण हे मिक्स करून घेऊया। पाणी भरपूर आहे तर अजून पाणी घालायची गरज नाही, आता हेच पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि भाजी छान शिजवून घ्यायचं आहे याच्यामध्येच। तर आता आपण याच्यामध्ये 1/4 टीस्पून आपण हळद घालणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण घालणार आहोत 1 वाटी खोबरं। आता एवढ्या भाजीला 1 वाटी खोबरं पाहिजे, कारण या भाजीमध्ये तुम्ही बघितलं असाल की मसाले नाहीच आहे, फक्त मिरची आहे तिखटपणा करता आणि कांदा आहे आणि जी भाजीला चव येणार आहे ती येणार आहे खोबऱ्यापासून। तर याच्यामध्ये भरपूर खोबरं घालायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। एकदा खोबरं व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स झालं की आपण मीठ घालणार आहोत। मीठ घालताना थोडं कमीच घाला, कारण पालेभाज्या ह्या बेसिकली खारट असतात, कारण त्याच्यामध्ये वॉटर कंटेंट जास्त असतो। तर भाजीमध्ये मीठ घालताना थोडं बघूनच घाला की तुम्हाला किती खारट पाहिजे त्या हिशोबाने। एकदा व्यवस्थित भाजी मिक्स झाली की आता आपल्याला हे स्लो गॅसवर शिजवायचं आहे, जेव्हापर्यंत पाणी एकदम आटून जात नाही त्याचं आणि भाजी अशी सुटसुटीत होत नाही। आणि जेवढी भाजी सुटसुटीत होणार तेवढी ती चांगली लागेल, त्याच्यामध्ये पाणी जेवढं कमी राहील तेवढं चांगलं। तर हे आपल्याला स्लो गॅसवर परतत राहायचं आहे। तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी कमी झालं आहे, अजून एक 5 मिनटं आपल्याला परतायची आहे भाजी। 5 ते 7 मिनटं परतून भाजी झाली आहे आणि तुम्ही आता बघू शकता की भाजी एकदम सुटसुटीत झाली आहे आणि कुठेही पाणी नाही आहे त्याच्यामध्ये। तर ही भाजी रेडी आहे, तुम्ही ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता आणि ही एकदम हेल्दी आहे, कारण ह्याच्यामध्ये तेल नाही आहे मेन म्हणजे, आणि लसूण जे खात नाही त्यांच्याकरता पण ही अप्रतिम आहे, एकदम पौष्टिक भाजी आहे। कोकणी पद्धतीची लाल माठाची भाजी म्हणजे तांबडी भाजी रेडी आहे। व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा मामाई रेसिपीला। परत भेटू अशाच एका रेसिपीबरोबर, तोपर्यंत कीप कुकिंग।